मी रोज लवकर उठतो. आय वेक अप अर्ली एव्हरी डे. आय वेक अप अर्ली एव्हरी डे. माझा गजर रोज 6 वाजता वाजतो. माय अलार्म रिंग्ज ॲट 6 एव्हरी डे. माय अलार्म रिंग्ज ॲट 6 एव्हरी डे. मी उठल्यावर पलगावर बसतो. आय सिट ऑन द बेड आफ्टर वेकिंग अप. आय सिट ऑन द बेड आफ्टर वेकिंग अप. मी हातपाय ताणतो. आय स्ट्रेच माय आर्म्स अँड लेग्स. आय स्ट्रेच माय आर्म्स अँड लेग्स. मी बाथरूममध्ये जातो. आय गो टू द बाथरूम. आय गो टू द बाथरूम. मी तोंड धुतो. आय वॉश माय फेस. आय वॉश माय फेस. मी थंड पाण्याने चेहरा धुतो. आय वॉश माय फेस विथ कोल्ड वॉटर. आय वॉश माय फेस विथ कोल्ड वॉटर. पाणी चेहऱ्यावर पडताच माझी झोप उडते. आय वेक अप वेन वॉटर टचेस माय फेस. आय वेक अप वेन वॉटर टचेस माय फेस. मी आरशात पाहतो. आय लुक ॲट माय सेल्फ इन द मिरर. आय लुक ॲट माय सेल्फ इन द मिरर. मी स्वतःकडे पाहून हसतो. आय स्माईल ॲट माय सेल्फ. आय स्माईल ॲट माय सेल्फ. आजचा दिवस छान आहे. टुडे इज अ नाईस डे. टुडे इज अ नाईस डे. माझी आई लवकर उठते. माय मदर वेक्स अप अर्ली. माय मदर वेक्स अप अर्ली. ती स्वयंपाकघरात चहा बनवते. शी मेक्स टी इन द किचन. शी मेक्स टी इन द किचन. चहाचा सुगंध घरभर दरवळतो. द स्मेल ऑफ टी स्प्रेड्स इन द हाऊस. द स्मेल ऑफ टी स्प्रेड्स इन द हाऊस. मी आईला गुड मॉर्निंग म्हणतो. आय से गुड मॉर्निंग टू माय मदर. आय से गुड मॉर्निंग टू माय मदर. आई मला गरम चहा देते. माय मदर गिव्ज मी हॉट टी. माय मदर गिव्ज मी हॉट टी. मी हळूहळू चहा पिते. आय ड्रिंक टी स्लोली. आय ड्रिंक टी स्लोली. मला सकाळचा चहा खूप आवडतो. आय लाईक मॉर्निंग टी व्हेरी मच. आय लाईक मॉर्निंग टी व्हेरी मच. बाहेर पक्षी चिवचिव करतात. बर्ड्स चर्प आउटसाईड. बर्ड्स चर्प आउटसाईड. सूर्याची किरणं खिडकीतून आत येतात. सनरेज कम थ्रू द विंडो. सनरेज कम थ्रू द विंडो. खोली उजळते. द रूम बिकम्स ब्राईट. द रूम बिकम्स ब्राईट. मी थोडा व्यायाम करतो. आय डू सम एक्सरसाइज. आय डू सम एक्सरसाइज. मी योगा करतो. आय डू योगा. आय डू योगा. मला व्यायामाने ऊर्जा मिळते. एक्सरसाइज गिव्ज मी एनर्जी. एक्सरसाइज गिव्ज मी एनर्जी. मला फ्रेश वाटते. आय फील फ्रेश. आय फील फ्रेश. मी आंघोळ करतो. आय टेक अ बाथ. आय टेक अ बाथ. मी केस विंचरतो. आय कोंब माय हेअर. आय कोंब माय हेअर. मी चेहऱ्यावर क्रीम लावतो. आय अप्लाय क्रीम ऑन माय फेस. आय अप्लाय क्रीम ऑन माय फेस. मी कपडे घालतो. आय वेअर क्लोथ्स. आय वेअर क्लोथ्स. मला स्वच्छ कपडे घालायला आवडतात. आय लाईक वेअरिंग क्लीन क्लोथ्स. आय लाईक वेअरिंग क्लीन क्लोथ्स. मी आरशात स्वतःकडे पाहतो. आय लुक ॲट मायसेल्फ इन द मिरर. आय लुक ॲट मायसेल्फ इन द मिरर. मी स्वतःला म्हणतो, तू सुंदर दिसतोस. आय से टू मायसेल्फ, यू लुक ब्युटिफुल. आय से टू मायसेल्फ, यू लुक ब्युटिफुल. आई नाश्ता तयार करते. माय मदर प्रिपेअर्स ब्रेकफास्ट. माय मदर प्रिपेअर्स ब्रेकफास्ट. आम्ही सगळे एकत्र नाश्ता करतो. वी ईट ब्रेकफास्ट टुगेदर. वी ईट ब्रेकफास्ट टुगेदर. मी जेवायला बसतो. आय सिट फॉर ब्रेकफास्ट. आय सिट फॉर ब्रेकफास्ट. बाबा वर्तमानपत्र वाचतात. माय फादर रीड्स द न्यूजपेपर. माय फादर रीड्स द न्यूजपेपर. मी बाबांना बातम्यांबद्दल विचारतो. आय आस्क माय फादर अबाउट द न्यूज. आय आस्क माय फादर अबाउट द न्यूज. बाबा हवामानाबद्दल बोलतात. माय फादर टॉक्स अबाउट द वेदर.
माय फादर टॉक्स अबाउट द वेदर. आम्ही सगळे गप्पा मारतो. वी चॅट टुगेदर. वी चॅट टुगेदर. मी माझी बॅग तयार करतो. आय प्रिपेअर माय बॅग. आय प्रिपेअर माय बॅग. मी कॉलेजसाठी निघतो. आय लीव्ह फॉर कॉलेज. आय लीव्ह फॉर कॉलेज. रस्त्यावर मी शेजाऱ्यांना नमस्कार करतो. आय ग्रीट द नेबर्स ऑन द रोड. आय ग्रीट द नेबर्स ऑन द रोड. काही लोक सकाळी चालायला जातात. सम पीपल गो फॉर अ वॉक इन द मॉर्निंग. सम पीपल गो फॉर अ वॉक इन द मॉर्निंग. बसस्टॉपवर मी बसची वाट पाहतो. आय वेट फॉर द बस ॲट द बस स्टॉप. आय वेट फॉर द बस ॲट द बस स्टॉप. माझी मैत्रीण पूजा माझ्यासोबत असते. माय फ्रेंड पूजा इज विथ मी. माय फ्रेंड पूजा इज विथ मी. आम्ही गप्पा मारतो. वी चॅट. वी चॅट. बस वेळेवर येते. द बस कम्स ऑन टाईम. द बस कम्स ऑन टाईम. आम्ही बसमध्ये बसतो. वी सिट इन द बस. वी सिट इन द बस. मी कॉलेजमध्ये पोहोचतो. आय रीच कॉलेज. आय रीच कॉलेज. मी क्लासला जातो. आय गो टू क्लास. आय गो टू क्लास. पहिला तास इंग्रजीचा असतो. द फर्स्ट पिरियड इज इंग्लिश. द फर्स्ट पिरियड इज इंग्लिश. सर व्याकरण शिकवतात. द टीचर टीचर्स ग्रॅमर. द टीचर टीचर्स ग्रॅमर. मी मन लावून ऐकतो. आय लिसन केअरफुली. आय लिसन केअरफुली. मी नोट्स लिहितो. आय राईट नोट्स. आय राईट नोट्स. सर मला प्रश्न विचारतात. द टीचर आस्क्स मी क्वेश्चन्स. द टीचर आस्क्स मी क्वेश्चन्स. मी उत्तर देतो. आय आन्सर. आय आन्सर. मला शिकायला आवडते. आय लाईक टू लर्न. आय लाईक टू लर्न. मी माझं भविष्य उज्ज्वल करायचं ठरवतो. आय डिसाईड टू मेक माय फ्युचर ब्राईट. आय डिसाईड टू मेक माय फ्युचर ब्राईट. दुसऱ्या तासात गणित असतं. द सेकंड पिरियड इज मॅथ्स. द सेकंड पिरियड इज मॅथ्स. मला गणित थोडं कठीण वाटतं. आय फाइंड मॅथ्स अ लिटल डिफिकल्ट. आय फाइंड मॅथ्स अ लिटल डिफिकल्ट. मी प्रयत्न करतो. आय ट्राय हार्ड. आय ट्राय हार्ड. ब्रेकमध्ये आम्ही कॅन्टीनमध्ये जातो. वी गो टू द कॅन्टीन ड्युरिंग द ब्रेक. वी गो टू द कॅन्टीन ड्युरिंग द ब्रेक. आम्ही चहा पितो. वी ड्रिंक टी. वी ड्रिंक टी. आम्ही गप्पा मारतो. वी चॅट. वी चॅट. आम्ही हसतो. वी लाफ. वी लाफ. वेळ कसा जातो कळत नाही. वी डू नॉट नोटीस हाऊ टाईम पासेस. वी डू नॉट नोटीस हाऊ टाईम पासेस. पुन्हा लेक्चर सुरू होतात. द लेक्चर्स स्टार्ट अगेन. द लेक्चर्स स्टार्ट अगेन. मला कॉलेजचं वातावरण आवडतं. आय लाईक द कॉलेज एन्व्हायरमेंट. आय लाईक द कॉलेज एन्व्हायरमेंट. सगळे शिकायला उत्सुक असतात. एव्हरीवन इज ईगर टू लर्न. एव्हरीवन इज ईगर टू लर्न. कॉलेज संपतं. कॉलेज एंड्स. कॉलेज एंड्स. मी घरी येतो. आय कम होम. आय कम होम. आई माझी वाट पाहते. माय मदर वेट्स फॉर मी. माय मदर वेट्स फॉर मी. आई विचारते आज कॉलेज कसं झालं. माय मदर आस्क्स हाऊ वॉज कॉलेज टुडे. माय मदर आस्क्स हाऊ वॉज कॉलेज टुडे. मी म्हणतो छान झालं आई. आय से इट वॉज गुड मॉम. आय से इट वॉज गुड मॉम. मी हात धुतो. आय वॉश माय हँड्स. आय वॉश माय हँड्स. मी कपडे बदलतो. आय चेंज माय क्लोथ्स. आय चेंज माय क्लोथ्स. मी जेवायला बसतो. आय सिट फॉर लंच. आय सिट फॉर लंच.
मला आईचं बनवलेलं जेवण आवडतं. आय लाईक द फूड माय मदर कुक्स. आय लाईक द फूड माय मदर कुक्स. ती रोज काहीतरी नवीन बनवते. शी मेक्स समथिंग न्यू एव्हरी डे. शी मेक्स समथिंग न्यू एव्हरी डे. मी जेवणानंतर विश्रांती घेतो. आय टेक रेस्ट आफ्टर लंच. आय टेक रेस्ट आफ्टर लंच. कधीकधी मी फोनवर गाणी ऐकतो. समटाईम्स आय लिसन टू सॉंग्स ऑन माय फोन. समटाईम्स आय लिसन टू सॉंग्स ऑन माय फोन. मी यूट्यूबवर इंग्रजी शिकण्याचे व्हिडिओ पाहतो. आय वॉच इंग्लिश लर्निंग व्हिडिओज ऑन यूट्यूब. आय वॉच इंग्लिश लर्निंग व्हिडिओज ऑन यूट्यूब. दुपारी मी अभ्यास करतो. आय स्टडी इन द आफ्टरनून. आय स्टडी इन द आफ्टरनून. मी टेबलावर बसतो. आय सिट ॲट द टेबल. आय सिट ॲट द टेबल. मी पुस्तकं उघडतो. आय ओपन बुक्स. आय ओपन बुक्स. मी नोट्स लिहितो. हे वाक्य इंग्रजीत कसं म्हणतात? कॉमेंट करून सांगा. बघू किती जण बरोबर उत्तर देतात. मला कधीकधी एकाग्रता ठेवायला कठीण जातं. समटाईम्स आय फाइंड इट डिफिकल्ट टू कॉन्सन्ट्रेट. समटाईम्स आय फाइंड इट डिफिकल्ट टू कॉन्सन्ट्रेट. मी स्वतःला आठवण करून देतो. आय रिमाइंड मायसेल्फ. आय रिमाइंड मायसेल्फ. मी अभ्यास करतो. आय स्टडी. आय स्टडी. मला माझं ध्येय गाठायचं आहे. आय वॉन्ट टू अचीव माय गोल. आय वॉन्ट टू अचीव माय गोल. संध्याकाळी मी चालायला जातो. आय गो फॉर अ वॉक इन द इव्हनिंग. आय गो फॉर अ वॉक इन द इव्हनिंग. हवेत थोडी थंडी असते. देअर इज अ लिटल कूल. देअर इज अ लिटल कूल. रस्त्यावर मुले खेळतात. चिल्ड्रन प्ले ऑन द रोड. चिल्ड्रन प्ले ऑन द रोड. रस्त्यावर लोक गप्पा मारतात. पीपल चॅट ऑन द रोड. पीपल चॅट ऑन द रोड. मी बागेत बसतो. आय सिट इन द गार्डन. आय सिट इन द गार्डन. मी आजूबाजूचं बघतो. आय लुक अराउंड. आय लुक अराउंड. मला झाडांची हिरवळ आवडते. आय लाईक द ग्रीनरी ऑफ ट्रीज. आय लाईक द ग्रीनरी ऑफ ट्रीज. मी पक्ष्यांचे आवाज ऐकतो. आय लिसन टू द बर्ड्स साऊंड्स. आय लिसन टू द बर्ड्स साऊंड्स. मला सूर्यास्त पाहायला आवडतो. आय लाईक टू वॉच द सनसेट. आय लाईक टू वॉच द सनसेट. मी घरी परतो. आय रिटर्न होम. आय रिटर्न होम. आम्ही भाज्या चिरतो. वी चॉप व्हेजिटेबल्स. वी चॉप व्हेजिटेबल्स. आम्ही चपात्या लाटतो. वी रोल चपातीज. वी रोल चपातीज. आम्ही गप्पा मारतो. वी चॅट. वी चॅट. बाबा बातम्या बघतात. माय फादर वॉचेस द न्यूज. माय फादर वॉचेस द न्यूज. अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.